नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आज आपण एक पारंपरिक पदार्थ बघणार आहोत आणि तो म्हणजे येल्लाप्पे। खूप जुना आणि पारंपरिक असा हा पदार्थ आहे। याला तुम्ही थोडे गोडाचे आप्पे असेही म्हणू शकता। खूप छान असे लागतात हे बघा आणि खूप पौष्टिक पण असतात। दिसायला पण किती सुंदर झालेले आहेत आणि एकदम सॉफ्ट असे हे आप्पे तयार झालेले आहेत। हे बघा आतून खूप छान असे एकदम मस्त त्याला जाळी पडलेली आहे। चला तर रेसिपी बघूया। तर इथे मी 2 कप हे जाडे तांदूळ घेतलेले आहेत। तुम्ही इथे रेशनचा तांदूळ सुद्धा वापरू शकता, फक्त कुठला सुवासिक तांदूळ वापरू नका। तांदूळ घेताना तो जुना असला पाहिजे याची काळजी घ्या। तर 2 कप हे तांदूळ घेतलेले आहेत। 2 कप तांदळासाठी मी इथे 1/2 कप उडीद डाळ घेतलेली आहे। हे बघा आणि हे स्वच्छ अगदी 3 ते 4 वेळा पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे। हे बघा एकदम छान असं धुवून घ्यायचं 3 ते 4 वेळा पाण्याने आणि नंतर मग मी याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि एक 8 तासासाठी मी हे भिजत ठेवलेलं आहे। एकदम पारंपरिक पद्धतीने आपण हे येल्लाप्पे बघतोय। तर हे असं छान असं धुवून घ्यायचे, पाणी घालायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवून मी हे एक 8 तासासाठी भिजत ठेवलेलं आहे। एक 8 तास झालेले आहेत। हे बघा आपले डाळ आणि तांदूळ आहेत ते छान अगदी भिजलेले आहेत। हे प्रमाण जे आहे ते परफेक्ट आहे। तर डाळ आणि तांदूळ आता मस्त असे भिजून झालेले आहेत। आता मी हे मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहे। तर मी मिक्सरचा जार घेतलेला आहे आणि याच्यामध्ये हे थोडे डाळ तांदूळ घालून मी त्यातलंच पाणी वापरलेलं आहे। मी मिक्सरला वाटताना वेगळं पाणी घालायचं नाही आहे। आपण जे भिजवताना पाणी वापरलं तर तेच पाणी घालायचं। त्याच्यामुळे जे आपलं बॅटर आहे पुढे जाऊन ते फर्मेंट पण खूप छान होतं आणि त्या पदार्थाची चव पण खूप छान लागते। तर तांदळाच्या अंगाबरोबरच मी इथं पाणी घातलेलं आहे आणि मिक्सरला हे मी बारीक फिरवून घेतलेलं आहे। हे बघा बारीक पेस्ट करून घ्यायची। हे बघा मस्त अशी मी याची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे आणि ती आता एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे। आपण पीठ हे फर्मेंट करणार आहोत, त्यामुळे घेताना भांडं थोडं मोठं घ्या। पीठ काढण्यासाठी जे भांडं घेतोय ते मोठं घ्यायचं आहे। तर असेच मी सगळे डाळ आणि तांदूळ आहे ते मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत। हे बघा सगळं वाटून घेतलेलं आहे। आता इथं मी 3 केळी घेतलेली आहेत। ही थोडी पिकलेली केळी मी इथं वापरलेली आहेत। तर केळ्यांचा पण मी या रेसिपीमध्ये वापर करणार आहे, त्याने टेस्ट खूप छान येते। तर 3 केळी मी सोलून घेतली आणि त्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत। हे बघा हाताने मोडूनच इथं तुकडे करून घेतलेले आहेत। केळी थोडी पिकलेली घ्यायची म्हणजे टेस्टला खूप छान येतात। तर मस्त असे त्यांचे छोटे तुकडे करून घ्यायचे। आपण आता ही केळी आहोत ती मिक्सरला फिरवून घेणार आहोत, त्यामुळे आधीच तुकडे करून घेतले तर मिक्सरला पण ते खूप छान बारीक होतात। तर सगळी केळी आहे ती मिक्सरच्या जारमध्ये मी घातलेली आहेत। हे बघा सगळ्या मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायची आणि मगाचं जे पाणी होतं तेच पाणी पुन्हा मी इथं वापरलेलं आहे आणि केळी पण मी मिक्सरमधनं एकदम बारीक करून घेतलेली आहे। खूप जुना आणि पारंपरिक पदार्थ आहे, खूप टेस्टी आहे आणि खूप हेल्दी असा हा पदार्थ आहे। तर केळी बारीक करून घेतलेली आहे ती पण आता मागाच्या बॅटरमध्ये मी आता ॲड केलेली आहे। हे बघा केळ्यांमुळे ह्या आप्यांची टेस्ट आहे ती खूप छान लागते। तर आता मी याच्यामध्ये हा अर्धा कप रवा आहे तो घातलेला आहे। रव्याने सुद्धा टेस्ट खूप छान येते, आप्पे पण मस्त असे सॉफ्ट होतात। आणि अर्धा कप इथं मी गव्हाचं पीठ घातलेलं आहे। अर्धा कप रवा आणि अर्धा कप गव्हाचं पीठ आणि इथं मी हे किसलेलं गूळ आहे ते वापरलेलं आहे। तर हा मी 1 कप घातलेला आहे इथं आणि अजून अर्धा कप मी इथं घातलेला आहे, म्हणजे टोटल बरोबर 1.5 कप मी इथं किसलेला गूळ घातलेला आहे। एक अर्धा चमचा मी इथं वेलची पूड घातलेली आहे। गुळाचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आणि आता हे सगळं मी छान असं एकत्र करून घेतलेलं आहे। इथं हवी असेल तर तुम्ही थोडीशी हळद पण वापरू शकता। काही पारंपरिक रेसिपीमध्ये इथं थोडी हळद पण वापरतात। तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथं ॲड करू शकता हळद 1 चमचा। आणि आता हे छान असं एकत्र करून घ्यायचं आहे। गुळाचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आहे कारण आपण आता हे आंबवून घेणार आहोत, त्याच्यामुळे नंतर हा जो गूळ आहे तो तिथं तेवढ्या प्रमाणातच लागतो तरच त्याची परफेक्ट टेस्ट येते। आता हे सगळं छान एकत्र करून घ्यायचं आहे। गुळाचे खडे वगैरे मोडण्याचा प्रयत्न करायचा नाही आहे इथं। हे बघा
ते आपणच नंतर वितळणार आहे गूळ। तर आता ह्याला झाकण ठेवून मी एका रात्रीसाठी किंवा 8 ते 10 तासासाठी मी ह्याला फर्मेंट होण्यासाठी किंवा आंबवण्यासाठी ठेवून दिलेलं आहे एखाद्या उबदार जागेवरती, किंवा तुम्ही एखाद्या ह्याच्या उलच्या कपड्यामध्ये सुद्धा हे बांधून ठेवू शकता। उन्हाळ्याचे दिवस असतील तर हे सहज आंबवलं जातं। तर तुम्ही बघू शकता 8 ते 10 तास झालेले आहे आणि पीठ मस्त एकदम फर्मेंट झालेलं आहे, एकदम परफेक्ट। हे बघा छान अगदी पीठ अगदी मस्त आंबून आलेलं आहे। याच्यामुळे जे आपले आप्पे आहेत ते खूप छान एकदम फ्लफी होणार आहेत। आणि हे मी छान आता मिक्स करून घेतलेलं आहे, हे बघा, कारण आतमध्ये रात्रभर गुळ राहिल्यामुळे तो पूर्णपणे वितळून जातो। फक्त दुसऱ्या दिवशी आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। तर ते आंबवलेलं पीठ आहे ते छान अगदी मिक्स करून घ्यायचं। मला हे खूप जाडसर वाटलं, याच्यामुळे मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि पुन्हा मिक्स करून घेतलं। आणि हे बघा इतपत कन्सिस्टन्सीचं आपल्याला बॅटर पाहिजे, जसं आपण इडली आणि डोसासाठी वापरतो तसं सेम। हे बघा थोडंसं पाणी घालून मी हे पातळ करून घेतलेलं आहे। आता आप्पे करायला घेऊया। आप्पे पात्र गरम करून घेतलेलं आहे। आता याच्यामध्ये मी थोडं थोडं तेल घालून घेणार आहे। तुम्ही हे तुपामध्ये सुद्धा काढू शकता, तुपामध्ये काढलेल्या आप्यांची सुद्धा चव खूप छान लागते। तर याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे। तेल गरम झालं की गॅसची फ्लेम स्लो करायची, स्लो गॅस फ्लेमवरच आपल्याला हे आप्पे करायचे आहेत, कुठेही गॅसची फ्लेम मोठी करायची नाही आहे, गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची। आणि हे आप्पे आहेत ते आप्पे पात्रामध्ये सोडायचे आहेत। थोडं थोडं बॅटर याच्यामध्ये घालायचं आहे। हे बघा खूप फुल भरायचं नाही, कारण ते थोडं फुलतात, त्याच्यामुळे ते पूर्ण थोडे बाहेर येऊ शकतात। त्यामुळे जेवढी जागा आहे तेवढी जागा मावते इतपतच आपल्याला याच्यामध्ये बॅटर घालायचं आहे। हे बघा सगळे आप्पे मी आता घालून घेतलेले आहेत। आता मी याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि हे आप्पे जे आहेत ते आपल्याला आता व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत। गॅसची फ्लेम स्लोच आहे आणि 1-2 मिनिटासाठी आपल्याला हे आप्पे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत। 1-2 मिनिटं झालेली आहेत। हे बघा आप्याची वरची बाजू समजा ड्राय झाली, म्हणजे थोडी कोरडी वाटली की समजायचे आप्पे आपले भाजून झालेले आहेत। आणि आता मी हे आप्पे टर्न करून घेणार आहे। हे बघा एक बाजू मस्त अशी भाजून झालेली आहे। सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही हे आप्पे करू शकता, खूप छान लागतात, खूप हेल्दी पण आहे, कमी तेलकट पण आहे ही रेसिपी। हे बघा सगळे आप्पे आहेत ते मी असे टर्न करून घेतलेले आहेत। एक बाजू छान अशी भाजून झालेली आहे। सगळे आप्पे टर्न करून घेतल्यानंतर त्याची दुसरी बाजू आहे ती पण मी अगदी अर्धा ते 1 मिनिटासाठी भाजून घेतलेली आहे। दुसरी बाजू भाजायला जास्त वेळ लागत नाही। हे बघा दुसरी बाजू पण व्यवस्थित भाजून झालेली आहे। एक अर्धा मिनिटातच दुसरी बाजू भाजून होते। आणि आता मी हे आप्पे काढून घेतलेले आहेत। हे बघा एकदम परफेक्ट असे आप्पा झालेला आहे, दोन्ही बाजूने व्यवस्थित एकदम परफेक्ट असे भाजले गेलेले आहेत आप्पे। तर हे जे आप्पे आहेत ते मी आता काढून घेतलेले आहेत। चहासोबत हे आप्पे आहेत ते खूप छान लागतात। हे बघा तर छान असे हे आपले यल्लाप्पे तयार झालेले आहेत। पारंपरिक शब्द आहे या रेसिपीसाठी हा यल्लाप्पे। माझ्या आईची फार जुनी रेसिपी आहे, ती जसं करायची तसंच मी करते आणि तीच मी तुमच्याशी आता शेअर केलेली आहे। तर परफेक्ट असे यल्लाप्पे आपले तयार झालेले आहेत। तर नक्की रेसिपी फॉलो करा, तुमच्या घरच्यांना सगळ्यांना आवडेल। तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा। जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। धन्यवाद।